नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये। तर गणेशोत्सव म्हटलं की आपल्याला फक्त लालबाग, परळ, खेतवाडी, गिरगाव हेच आठवतं, पण आज आपण खास मालाडच्या गणपतीचं दर्शन घेणार आहोत। तर मालाडमध्ये ईस्ट वेस्टला पण दोन्ही ठिकाणी खूप मोठे गणपती आणि मानाचे गणपती पण बसतात। तर चला त्यांचं आज दर्शन घेऊया। तर आज आपण थोडं मोठं ब्लॉग पण करणार आहोत, त्याच्यासाठी आपण हे मोबाईल होल्डर मागवलं आहे। या हेल्मेटला आपण लावूया आणि चला मोठं ब्लॉगिंग करूया। तर असा आता आपला सेटअप लागलेला आहे। थोडं हेल्मेट हेवी झालं आहे पण मोठं ब्लॉगिंगसाठी चालतं। तर आता आपण इथे आपल्या मित्राची वाट बघतो आहे, जेव्हा तो येईल तेव्हा निघूया मालाडच्या गणपतीच्या दर्शनाला। चला, तर आता अमोय पण आलेला आहे, जाऊया। 15 मिनटं लेट आहे। तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे पहिलं मालाडच्या राजाच्या दर्शनाला। मालाडचा राजा म्हणजे आपला मालाड स्टेशनवरून सबवे करून फक्त 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरच आहे। चला तुम्हाला दाखवतो। आपण आता मालाड सबवेमधून आलो आहे। तर इथे पण तुम्ही बघू शकता बॅनर आणि लाईटिंग किती मस्त आहे। तर मालाडमध्ये पण गणपतीचा उत्साह आहेच। इथे आमचं NL कॉलेज। आता आपण पुढे चाललो आहे मालाडचा राजा गोरसवाडीच्या दर्शनाला। जवळच इथे तुंगा हॉस्पिटल आहे, तिथेच आहे आपला मालाडचा राजा। तर हे बघा, आता आपण आलो आहोत या पेट्रोल पंप जिथे आहे तिथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे। बघा, इथे आपला मालाडचा राजा बसतो। जाऊया मालाडच्या राजाच्या दर्शनाला। इथे खूप छानशी गर्दी आहे। पार्किंगसाठी चांगली जागा शोधूया आणि दर्शन घेऊया। बघा, हा आपला मंडप आहे, इथे बॅनर लावलाय। तर सर्वात मालाडचं जे मोठं आगमन असतं ते आपल्या मालाडचा राजा गोरसवाडी यांचं असतं। चला आतमध्ये जाऊन श्रींचं दर्शन घेऊया। बघा, आता आपण एंट्री करतोय। असं मस्त डेकोरेशन केलं आहे। इथे आपला टॉप क्लास गणपती, आपला मालाडचा राजा, डोनेशन पेटी। चला आपण चरण स्पर्श करूया। संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा। संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा। तुला फुला फुल देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी या देश तुला देवा, माणुसकीचा सूत्र दिला प्रेम। तर आता आपण आलो मालाडच्या मोरेश्वरला, जाऊन मूर्ती बघूया कशी आहे। बघा, उभा शंकावर मूर्ती आहे, मस्त सुरेख अशी क्रिस्टनचं डेकोरेशन केलेलं आहे। छोटी पूजेची मूर्ती, दर्शन घेऊया। ही पण मूर्ती लालबागवरूनच आलेली आहे। एका पायावर उभी अशी मूर्ती, मालाडचा मोरेश्वर। आपण आलो आहोत नटराज मार्केटच्या राजाला। तर ह्यांची पण आता मोठी मूर्ती असते, 22 फुटाची मूर्ती असते। तर आपण जाऊन दर्शन घेऊया। सर्व धर्माचा तूच लाडका भेदभावना तुला, हे गुणी तुझे आम्ही तुला राजा, धन्य धन्य देवा।
जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा सगळ्यांना प्रेम जन्म रंग दिला देवा तुला तुला तुझं संदेश मला देवा सगळ्या लोकांसाठी आदेश दिला देवा माणुसकीचा मंत्र दिला प्रेमाचा पावन ग्रंथ दिला तुला आम्हाला गोकुल राजा दैन्य झाला देवा पूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा सगळ्यांना प्रेमाच्या तुझा आपण आलो मालाड ईस्टला जनता प्रगती मित्रमंडळ जनतेच्या राजाचं दर्शन घ्यायला. हे मंडप आहे, चला दर्शन घेऊया. अशा ग्राउंडमध्ये गणपती विराजमान आहे, जनतेचा राजा. कुरारच्या राजाच्या दर्शनाला जाऊया आपण. आता आपण आलो आहोत वंदे मातरम मित्रमंडळ गणपती जवळ. डेकोरेशन बघू शकता तुम्ही.